नमस्कार. आज आम्ही झटपट शेवई उपीट करचे पळूया. हे उपीट करचे काम कसं आहे? 1 होड कप शेवई, 1 होड कांदा, 1 गाजर, 2 वाली मिरसांग, 1 लिंबू, कोथिंबीर पालो, फणणे पाल्या पानं, पाव चमचो हळदी पिठो, रुचीक मीठ, 1 चमचो साखर आणि 1 होड चमचो तेल. 1 होड कप शेवई घेतल्यार त्याच कपा मापान 1.5 माप उदक घेवका. सगळ्यात पहिली शेवई सुकी भाजून घेवका. शेवई सुकी भाजिल्यान उदक घालल्यानंतर ती मुद्द जायना आणि फडफडी उरता. शेवई गॅसा फ्लेम होड दवरच जरा तांबडी जातपर्यंत भाजून घेवका. शेवई तांबडी भाजून झाली की एक सेपरेट आयदनात काढून घेवचे आणि त्याच कायलीत 1 होड चमचे तेल हुन करचे. तेलात वाली मिरसांग आणि फणणे पाल्याचे फणणे दिवचे. मिरसांग जरा भाजून झाली की कांदे घालचो आणि कांदा 1 मिनिट पर्यंत जरा गुलाबी जातपर्यंत भाजून घ्यायचा. कांदो जराशी गुलाबी झाली की बारीक शिंदून दवरील कॅरेट घालचे. कॅरेट बी हाय फ्लेमाचेर 1 मिनिट पर्यंत भाजून घ्यायचे. कॅरेट भाजून झाली की हळदी पीठ घालचं. आता उदक घालचे. रुचीपुरती मीठ घालचे, साखर घालचे, बरेकन मिक्स करून घेवचे आणि धाकणी धापून एक गजगज येवचे दिवचे. उदका गजगज येवच्या लागेल की भाजून दवरेल शेवई आणि कोथिंबीर पाले घालचो. सगळी बरेकन मिक्स करचे आणि परत धाकणी धापून शेवई शिजच्या दवरची. शेवईची सगळे उदास सुटली की वयल्यान 1 लिंबू पिळचो. वयल्यान शेवईची रूच वाढवच्याक जाय जाल्यार 1 चमचे तूप घालचे. सगळे बरेकन एकपटी मिक्स करून घेवचे. गॅस बंद करचे आणि वयल्यान धाकणी धापून 5 मिनिट शेवई फुलच्या सोडचे. ही झटपट शेवई 15 मिनिटात रेडी जाता. तुम्ही भी हे शेवई घरात ट्राय करा. कश लागली म्हणून कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा. धन्यवाद.